Hello, welcome to my YouTube channel, guys. Today I am going to make a new video, so please subscribe. नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे म्हणजे भावांनो मयूर क्रिएशन स्टेटस. तर भावांनो, जो काय आजचा स्पेशल व्हिडिओ आपण कशावर एडिट करणार, तर भावांनो आजचा स्पेशल व्हिडिओ आपण बर्थडे व्हिडिओ एडिटिंग करणार भावांनो. एकदम खतरनाक असा इंस्टाग्राम ट्रेंडिंगला असणार ती बर्थडे व्हिडिओ एडिटिंग आजची व्हिडिओ आपण करणार भावांनो. आणि आपल्या जिगरीचा म्हणजे आपण आजचा व्हिडिओ एडिट करणार भावांनो. त्यासाठी नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि जे काय बेल आयकन असणार ते ऑलवर सेट करून टाका. तर भावांनो, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, जर आजच्या व्हिडिओचं सर्व मटेरियल हवं असेल तर मटेरियल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. पण भावांनो, त्याला 4 अंकी पासवर्ड असणार आहे. पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही बोलून दाखवलं जाणार आहे. त्यासाठी भावांनो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचे शेवटपर्यंत. त्यानंतर जर तुम्हाला फ्रीमध्ये सर्व आपलं मटेरियल हवं असेल डेली, तर डेली मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला येत असतं भावांनो. टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. पण भावांनो, आता त्याआधी तुम्हाला काय करायचं भावांनो, छोटासा प्रिव्ह्यू आहे भावांनो. तो प्रिव्ह्यू पहिला तिथे बघून घ्या तुम्ही. साथ वो है मेरे गम में, मेरे दिल की हर खुशी में, जिंदगी में वो नहीं तो कुछ नहीं है मेरी जिंदगी. तर भावांनो, प्रिव्ह्यू कसा झाला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला समजणार आहे भावांनो की आजचा व्हिडिओ कसा झाला ते. तर भावांनो, तुम्हाला काय करायचं, सिंपल अलाइट मोशन ॲप तुमचा असणार तर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. जर अलाइट मोशन ॲप तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल भावांनो जो काय पिन केलेला मेसेज असणार त्या मेसेजवर तुम्हाला टच करायचं आहे. आणि जो काय अलाइट मोशन APK असणार भावांनो तुम्हाला तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करून झाल्यानंतर सिंपल त्याला ओपन करून घ्यायचं भावांनो. ओपन केलं तर त्याचं इंटरफेस तुमच्यासमोर असं दिसून येणार आहे. तर तुम्हाला जास्त काय करायचं नाही, सिंपली जे काय आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला 2 प्रीसेट भेटणार आहेत. बीटमार्क प्रीसेट लिंक आणि शेकेबेट प्रीसेट लिंक दोन्ही इनपुट करून आपल्या अलाइट मोशनमध्ये घ्यायचे आहेत. घेतल्यानंतर खाली सिंपली भावांनो बघू शकता प्लस आहे. प्लसच्या साईडला भावांनो प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टवर जायचं आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं भावांनो, बीटमार्क प्रीसेट लिंक आपले ओपन करून घ्यायचं. जर तुम्ही इनपुट करून घेतली असेल तर भावांनो असं ओपन केलं तर तुम्हाला काय करायचं भावांनो, प्लसवर टच करायचं आहे. इमेज व्हिडिओ तुम्ही आपलं सर्व मटेरियल भावांनो डाउनलोड करून घेतलं असेल तर त्या मटेरियलचे जो काय आपला फोल्डर असणार भावांनो, फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मी 2 व्हिडिओ तयार करून दिले असणार. त्यामध्ये तुम्हाला आवडेल तो एक व्हिडिओ तुम्ही इथे ॲड करू शकता. तर भावांनो, मी सिंपल एक व्हिडिओ आहे तो ॲड करून घेतो. असं बघू शकता मी ते व्हिडिओ ॲड करून घेतो पहिल्यांदा हा. तर भावांनो, हा व्हिडिओ ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावांनो, पुढे यायचं आहे. आणि पुढं आल्यानंतर काय करायचं भावांनो, आता तुम्हाला सिंपली तर भावांनो पुढं आल्यानंतर भावांनो या लेअरवर टच करा तुम्हाला. आणि ते साऊंडचं ऑप्शन असणार, साऊंडचं ऑप्शन टच करून हा साऊंड ते ऑफ करून टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला डबल आवाज नाही येणार नाही. त्यासाठी भावांनो आता बघू शकता एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावांनो, पहिल्या बीटवर यायचं आहे. 2.8च्या बीटवर आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लसवर टच करायचं आहे. इमेज व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या मित्राचे फोटो ॲड करणार असाल तर तुम्हाला तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे भावांनो. तर भावांनो, तुम्हाला कसे फोटो ॲड करायचे तर सिंपली मी दाखवतो. असं फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावांनो, मध्ये ट्रान्सफर यायचं आहे. त्यानंतर 3रा नंबरचा ऑप्शन राईट साईडला त्याच्यावर टच केल्यानंतर भावांनो या राईट साईडला स्क्रोल करून घ्यायचं. असं बघू शकता मी स्क्रोल करून घेतो. असंच तुम्हाला करायचं आहे. असं ॲड करून झालं तर भावांनो असं लेअरवर टच करायचं एकदा. आणि पुन्हा लेअरवर टच केलं तर भावांनो इथे ॲरो असणार एक बाणाचा, त्या ॲरो एकदा टच करायचा. पुढच्या बीटपर्यंत आल्यानंतर जो काय एक्स्ट्रा वर्ड असणार भावांनो, हा 4थ्या नंबरचा एक्स्ट्रा वर्ड जो काय ऑप्शन भावांनो त्या ऑप्शन टच करून एक्स्ट्रा वर्ड असा डिलीट करून टाकायचं तुम्हाला. तर बघू शकता भावांनो, असंच सर्व फोटो तुम्हाला शेवटपर्यंत पहिल्यांदा ॲड करायचे आहेत. तर पटापट आपण सर्व फोटो इथे पहिल्यांदा ॲड करून टाकूया असंच. तरी ते बघू शकता भावांनो, सर्व जे काय फोटो असणार ते फोटो पहिल्यांदा तुम्हाला ॲड करून घ्यायचे असेल तर असे फोटो ॲड करून झालं तर तुम्हाला काय करायचं, पहिला फोटो जिथून स्टार्ट होतो तिथे यायचं आहे. नंतर तुम्हाला प्लसवर टच करायचं आहे इमेज व्हिडिओ. त्यानंतर भावांनो तुम्हाला एक असं इमोजी भावांनो आपला जो काय भावांनो तुम्हाला रेड कलरचा इथे शॅडो पेन दिला असणार तो ॲड करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं, इथे मध्ये ट्रान्सफर यायचं आहे. त्यानंतर 3रा नंबरचा ऑप्शन राईट साईडला त्याच्यावर आल्यानंतर भावांनो तुम्हाला राईट साईडला असं स्क्रोल करून घ्यायचं आहे. आणि ज्याची साईज आहे भावांनो ती वाढून टाकायचं असेल. साईज वाढून झाल्यानंतर तुम्हाला पहिला नंबरचा हा ऑप्शन त्या ऑप्शन टच करायचं आहे. याला खाली करून घ्यायचं. असं बघू शकता इथे मी सेट करून टाकतो पहिल्यांदा. असं सेट केल्यानंतर भावांनो या लेअरवर टच करायचं तुम्हाला शेवटला यायचं आहे. त्यानंतर भावांनो त्यासाठी भावांनो तुम्हाला काय करायचं, हा 2रा नंबरचा ऑप्शन टच करून असे लेअर शेवटपर्यंत अशी वाढून टाकायचं आहे. तर बघू शकता भावांनो, एवढं ॲड करून झालं ना तुम्हाला आता काय करायचं भावांनो, सिंपल तुम्हाला इकडे स्टार्टिंगला यायचं. तुम्ही पहिला आपला फोटो स्टार्ट द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लसवर टच करायचं आहे इमेज व्हिडिओ. त्यानंतर भावांनो तुम्हाला एक टेक्स्ट पेन तयार करून दिला तो ॲड करायचा तुम्हाला. इथे ब्लेंडिंग ऑप्शनवर जायचं, लाईटर गेलं तर लाईटरच करून टाकायचं आहे. त्यानंतर भावांनो या लेअरवर टच करायचं, याला असं खाली करून घ्यायचं भावांनो. तर याला मध्यभागी आपल्याला असं सेट करून टाकायचं पहिल्यांदा. असं मध्यभागी सेट केलं भावांनो या लेअरवर टच करायचं. लेअरसुद्धा आपल्याला अशी शेवटपर्यंत अशी वाढून टाकायचं आहे. तर बघू शकता भावांनो, एवढं ॲड करून झालं. तुम्हाला आता एक बॉर्डर दिली असते व्हाईट कलरची बॉर्डर पहिल्यांदा तुम्हाला ॲड करायचं आहे. तर भावांनो आपण बॉर्डर असणार ते ॲड करून घेऊया. बघू शकता बॉर्डर पण आपले ॲड झाले. तर भावांनो सर्व मटेरियल आपले इथे ॲड करून झाले. आता तुम्हाला काय करायचं भावांनो, जे काय फोटो आहेत त्यांना शेकेपेट लावायचं आहे. त्यासाठी भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे, शेकेपेट प्रीसेट लिंकमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला हा लेअर दिसत आहे भावांनो, पहिल्या नंबरचा ह्या लेअरवर टच करा. तुम्हाला इफेक्टवर गेल्यानंतर 3 डॉट राहायचं, याचं इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचं पहिल्यांदा भावांनो.
त्यानंतर बॅक यायचं आहे, आपला जो काय मेन प्रोजेक्ट असणार आहे तो इथे ओपन करायचा. नंतर पहिला फोटो जिथून स्टार्ट होतो तिथे यायचं आणि पहिल्या फोटोच्या लेअरवर असं तुम्हाला टच करायचं. तुम्हाला इफेक्टवर गेलं तर 3 डॉटवर यायचं आहे आणि आपण जो काही कॉपी केलेला इफेक्ट असतो तो इथे पेस्ट करून टाकायचा आहे. तर पेस्ट इफेक्ट झाल्यानंतर भावनो असंच सर्व फोटोला आपल्याला पहिल्यांदा शेवटपर्यंत असे जे काही इफेक्ट आहे भावनो ते लावून टाकायचे आहे. तर भावनो तुम्हाला इथे एकच काम करायचं आहे, अजून आपला व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असेल आपल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे काय बेल आयकन असणार ते ऑलवर सेट करून टाका. बेल आयकन ऑलवर सेट केल्यानंतर भावनो तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, जर मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्यासमोर पहिल्यांदा येणार आहे. त्यासाठी तुम्ही जी काय बेल आयकन असणार ते नक्की ऑलवर सेट करून टाका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भावनो आपण पहिल्यांदा जे काही शेवटपर्यंत फोटोला इफेक्ट लावून टाकूया पहिल्यांदा इथे. तर भावनो बघू शकता सर्व फोटोला आपला इफेक्ट लावून झालाय आणि जो काय व्हिडिओ असणार तो इथे एडिट झालाय. तर भावनो हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल तर वरती सेटिंगच्या साईडला ते ऑप्शन आहे, त्या ऑप्शन टच करायचं आहे. खाली एक्सपोर्ट असतं ते एक्सपोर्ट करून टाकायचं आहे. तर भावनो लवकरच भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यासाठी जय हिंद जय महाराष्ट्र.